वारकरी संप्रदायाचे भूषण आदरणीय परम पूज्यनीय सदानंद गुरुजी श्री संत काशीनाथ महाराज उठ्ठल मंदिर ट्रस्ट जिजुरी या संस्थेने या ठिकाणी धर्मशाळेचा एक प्रपोजल सादर केलेला आहे आणि या धर्मशाळेच्या कामाला प्रारंभ झालेला आहे। या धर्मशाळेचं उद्दिष्ट असं आहे सर्व पंढरी आळंदी जाणाऱ्या वारकऱ्यांच्या राहण्याच्या सोयीच्या दृष्टीने तसेच या खंडोबाच्या तीर्थक्षेत्री येणाऱ्या सर्व भाविक लोकांच्या राहण्याच्या सोयीच्या दृष्टीने या संस्थेने या ठिकाणी धर्मशाळेचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि धर्मशाळेचे बांधकाम सुरू झालेले आहे। परंतु या धर्मशाळेच्या कामासाठी हे काम पूर्ण होण्यासाठी या वारकरी संप्रदायाचे भूषण परम पूज्यनीय सदानंद गुरुजी या संस्थेला आशीर्वाद देतात। या ठिकाणी ते आलेले आहेत आणि त्या संस्थेला आशीर्वाद देतील अशी त्यांना ट्रस्टच्या वतीने त्यांचं स्वागत प्रथम करतो, नंतर ते दोन शब्द बोलतील। तसंच श्री संत काशीनाथ महाराज विठ्ठल मंदिर ट्रस्टच्या वतीने त्यांना या ठिकाणी श्रीफळ देऊन त्यांचा या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो। तसंच जेजुरी नगर परिषदचा मी सदस्य आहे, त्या नात्याने जेजुरी शहराच्या वतीने त्यांच्या या ठिकाणी जेजुरी नगर परिषदच्या वतीने या ठिकाणी त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो। तसंच मार्तंड देवस्थान जेजुरी या देवस्थानचा सल्लागार समितीचा सदस्य म्हणून सदानंद गुरुजी यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करून त्यांनी हा हार आणि नाळ स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो। हे जे काशीनाथ महाराज विठ्ठल मंदिर ट्रस्ट स्थापन केलं आहे, तुम्ही खूप चांगली गोष्ट आहे। जेजुरी क्षेत्र आणि शहर या दृष्टीनं फार मोलाचं आहे, तसंच वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने तुम्ही जेजुरीमध्ये हे कार्य करता हे फार मोलाचं आहे। तसं तुमचा हा समाज भटक्या जमातीतलाच असल्यामुळे तुम्हीही एक तुमच्या या जमातीमध्ये मोठी क्रांती केल्यासारखं आहे, कारण वारकरी पंथाची तर ही इच्छाच आहे, यारे यारे लहान हो याती भलते नारीनं करावा विचार मध्ये चिंता करण्याची। काशीनाथ महाराजांनी हे फार मोठं कार्य केलं आणि त्यांचा माझं गेली 25 वर्ष लोभ आहे। वारकरी पंथाकरता त्यांनी जीवन समर्पण केलेलं आहे आणि उद्देश जो या तुमच्या इमारतीचा आहे तो फार चांगला आहे की धार्मिक शिबिर, समाज प्रबोधन, व्यसन मुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन, ज्ञानेश्वरीचा प्रचार, भजन, कीर्तन, भाऊड, समाज प्रबोधन हे सगळं या तुमच्या वास्तूमध्ये होणार आहे आणि हा ट्रस्ट आहे, कोणाच्या त्या व्यक्तीच्या मालकीचा। त्यामुळे समाज प्रबोधनाच्या दृष्टीने वारकरी पंथाचंच एक कार्याचा अंग या दृष्टीने तुम्ही फार मोलाचं काम करणार, समाजाने याकरता सहकार्य करावं आणि आपलाही हा समाज महाराष्ट्रातला इतका भाविक आहे, धार्मिक आहे, अशा कार्याला तुमच्या मदत होतील आणि आमच्यासारख्यांचे तर आशीर्वाद नेहमीच आहे, कारण हे कार्य संतांचं, हे संतांचं कार्य आपण पुढे चालवलेलं आहे। तेव्हा ह्या दृष्टीने आता वेगळे आशीर्वाद द्यायची गरजच नाही, तुमच्या अंतर आमचं प्रेमच आहे पहिल्यापासून, अन्यथा नाही। तुम्ही सगळी मोलाची माणसं आहात, हे होईल कार्य आपलं लवकरात लवकर कार्य करून मलाही कोणाला सांगता ते करा सहकार्य। तेव्हा आता जास्ती सांगण्यापेक्षा त्याच्या पाठीमागच्या असलेल्या सदिच्छा आपण ओळखता आहात, तेव्हा सांगा सर्वांना तुम्ही कार्य करा आणि प्रभू तुम्हाला याच्यात सुयश चांगलं देईल आणि ज्यावेळेला हे कार्य पुरे होईल त्यावेळेला उद्घाटनालाही बोलवा अधिक बोलू। वारकरी संप्रदायाचे भूषण परम पूज्यनीय सदानंद गुरुजी यांनी या ठिकाणी या संस्थेला आशीर्वाद दिलेला आहे आणि माऊलीच्या या सोहळ्याच्या निमित्ताने त्यांची मुलाखत आम्ही या वारकरी दिंडीमध्येच घेतोय आणि याबद्दल त्यांनी आपला बहुमोल वेळ आमच्या संस्थेला दिल्याबद्दल संस्थेच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो। Thank you.